खातो आज ओढ्यावरती 101 रुपया याडी नाम पर हजारो हाती देऊ याडी आणि कामधंदे मिळते मग काही के भजन हरी भरो भजो राम रो नाम वो दुनियाती तोड काही काम हरी भरो सत्य श्री शिवालाल रो नाम वो दुनियाती तोड काही काम गोविंद भैया दुनिया राम नाम भजा कर न भजा समज पाटी मारो गावना पुराण बोला जर न बोल मदल तू सुद्धा बोलतो काय तार भाई काय वत्तेरलान एवढी है घाल मत वर पुराण ऋषी वत्तेती आता आहे लगा एकच सडकच 5 स्टार काय कहते अगदी स्टार हवेच हम काही कहते तार पाणी तयार करेलो नाळी उसे नाळी छा पण एवढी यारी 3 गुण हाते लिहिलीस का देवेले पुराणे तू कधी ती पाळे आधी नात वेगो ही नात वेगो उपतो पुराण नाळीच उयद वाटे की ऋषी बगाई मारत मन तळे ऋषि मुनि यदि तैयार कर ही पुराण देखनी आता यारी पाणी ती धरती को तैयार वचा वांग काही काही तैयार करवाचे एवढी आले बताणू जे की कस काय आपण काही कराचा मालमचं समाज रो यारिया वार घरे बुडा कतराई कतरो पडकाने पण दुसरे वाते करे छोडानी आपण वो पाहिलो करत बेटी जमणी से लक्ष्मी छ ये से लक्ष्मी छ नी ये बेटे जण नाही भूत छ का अरे कोणी रे भूत काके जी ही दे करियो बरे आओ यार ही काय ये बेटी जण से लक्ष्मी ए बेटी जमणी से लक्ष्मी छ मग काय ये बेटे जण काय भूत छ काय के आरो वाते कर मत रे आवने हे सारू कथा होणारी यारी सगुणा आपण स्वतः आपणो काहीच देखला आणि एक या भाई म्हणता सेठ छडी तम बेटी जोनी लक्ष्मी तकन करो छो हमार ताणे में आ एकली सासूबाई काही नवीन बोडी आहे वो बोडन शिकाव काय काही ग्रेन सायकल काम कर मरू के शिके लागो सासू तुला हंडे मे को तम्या संत बोडी सदरन देकेने दुसरे बोडी शिकाय रो जू मार बोडी में हम साणो छ मन काही तो ज्ञान दिए के ना कोते रोलान एवढी रो हमको शिका ए क्या पटिया काय ये सेवा लाले काही लागत छ शाबाश कोबा केबेले लोक आपण तो गवर्नमेंट पुराण कोई लके कोने रे पण ये हेमा आणि खेमार बेट आजकच वाह मारत आज लगा बात कती बड़ी कोणते आओ तो गोविंदान हे छोड़ दे दूसरो कन के नाके तार दिया शेर यंत ये काव करन के तो असल दका लाडो दकावत हे तर काही छै मग मार्गा सीधा कधी जाऊन तुम्हा भोजारी पूछू तो हेच बोलत काय भोजारी तू नरक हरकत हे की कथा हरी भरो भलो राम रो नाम दुनिया दी दोन काही काम दुनिया ती આપણે કામ છે આપણે કરતા હોત ભક્તિ કરજાमा वाह करारी एवढी यारी तिने बेट बेटा छोड़ दे चलेगी शाबाश है 3 गुणेरी यारी बाप छा आवा 3 गुणेरी यारी बापे नाम काल ब्रह्माने ही पृथ्वी माता छ शाबाश ही केमाईच मालम छ का अबे सध्या लढाई मारते हेड देख हम पंचविवेद बोल रहे जाके शाबाश वो पुस्तक नाळे छा होती एवढी 3 बेट बेटा छोड़ दे नगरी छा बेट बेटा यारी सर्व रो रे छा रो लागे रा पाके उबाळा
તપસ્યા માંગો વાહ વાહ યારી નામે જ્ઞાન લગાવતો તમને તમારી યારી પ્રકટ વચ્ચે છે સવાસ જરા વાહ વાહ વનાર તીની દેવ જપણી તપ માને બેસીએ છે સવાસ વનાર યારી કસે દિશે વાળા છે વાહ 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 જેથી બેડ બગાન કે છે મા બાપે છોડ